शिरसाट मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमीर शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। विविध काळ मंत्रिमंडळ विस्तार झाला की या मंत्रिमंडळ विस्तारावर अनेक विरोधकांनी वेगवेगळ्या टीका केल्या। काहींनी यावर टीका केलेली आहे की एकाही महिलेला स्थान देण्यात आलेलं नाही। दुसरी टीका ही सुद्धा होती आहे की काल शिंदे गटातल्या ज्यासुद्धा मंत्र्यांनी शपथ घेतली त्यापैकी एकही मंत्री काल समाधीवर गेला। एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर ते गेलेले होते बाळासाहेबांच्या स्मारकावर, परंतु स्मृतीस्थळावर, पण काल एकही मंत्री स्मृतीस्थळावर जाताना दिसला नाही। मला 2-3 गोष्टी याच्यात सांगायच्या आहेत। माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी मनापासून अभिनंदन करते, आभार मानते की मुंबईमध्ये बहुभाषिक मुंबई, मराठी मुंबई यामध्ये मंगलप्रभात लोढा जे एक विकासक आहे, जे आमदार आहेत, त्यांना मंत्री महोदय केले। अर्थातच तो त्यांच्या पक्षाचा अजेंडा आहे, परंतु ज्या आमच्यातनं गेले शिवसेना ही आमची आहे म्हणणारे त्याच्यातल्या मुंबईतला एकही आमदार मंत्री महोदय होऊ शकला नाही ही मुंबईची शोकांतिका आहे। आणि त्याचबरोबर जे मंत्री महोदय झाले ते तसं पाहायला गेलं तर त्यांचा पाळणा हा वेगवेगळ्या पक्षात हल्लेला पाळणा, ते आमच्याकडे आले, त्यांचा बहुमान केला शिवसेनेने, पण आजही शिवसेना आमचीच, धनुष्यबाण आमचंच, परत बाळासाहेबही आमचेच, पण शपथ घेतल्यानंतर किमान आता 12 तासाच्या वर उलटून गेलेलं वेळ आहे। एका पण मंत्र्या महोदयाला वाटलं नाही की बाळासाहेबांच्या शक्तीस्थळावर जावं। याचा अर्थ फक्त स्वतःच्या फायद्यासाठी बाळासाहेब वापरायचे, बाळासाहेबांचं नाव वापरायचं, बाळासाहेबांच्या घराण्याला, ठाकरे घराण्याला संपवायची कसर याच्या सगळ्यांनी व्हिडिओ उचलले। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा।